नमस्कार मित्रांनो, मॅड इंद्रकर आमच्या ओगणे यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. जस्ट आता आंघोळ केलं, फ्रेश झालं आहे. तर आज सुट्टी असतात आणि शनिवार रविवारी आम्ही प्रॅक्टिस करू जातो. जस्ट प्रॅक्टिस करून निघालो. प्रॅक्टिस म्हणजे क्रिकेट प्रॅक्टिस. आता तुम्ही म्हणत असताना क्रिकेट प्रॅक्टिस पावसाळ्यात कसली, तर पावसात पण क्रिकेटची मॅची असतात, रबरी बॉलचे, टेनिस बॉलचे नसतात. तर प्रॅक्टिस करून निघलं आहे, आंघोळ वगैरे केले, फ्रेश झाले आणि स्तंभाकडे थोडं वेळ बसलेलं आहे म्हणजे खाली. आणि स्तंभाकडे बसल्यानंतर माका वरती येताना थोडं वेळ बसलेलं मी आणि पोरा लगेच आंघोळ करून नंतर मग जेवण वगैरे खेळात जातात. कशाने तर गुट्ट्याने, पावसाळी खेळ असावे पण गुट्ट्याचं म्हणजे गोट्यांचं. तर ते खेळायला जातात आणि पावसाळी खेळ असा म्हटल्यानं सगळेजण खेळतात, पण ही आता रात्रीच्या गोट्याने खेळतले म्हणजे असं मी पहिल्यांदा बघतोय. आणि रात्रीच्या गोट्याने खेळतले म्हणजे काहीतरी इंटरेस्टिंग असताना. त्यामुळे चला मग आता पटपट आपण जाऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल करून टाका, जेणेकरून काय होतं माझी व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत, मग तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहा. तर चला मग न वेळ लावता खाली आवाज येतात लगेच, म्हणजे आपला समाज मंदिर आहे ना तिकडेच, जास्त वेळ लांब जाऊ. तर चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक कमेंट करा. पुन्हा एकदा सांगते, आठवण येईल. चला आई झोपली काय या भैया, खोल लागला काय आता बघ जरा इकडे बघ. मी कोण आहे, मी कोणानंतर वन वन पेलता कडक लावा, कडक लाव. आई गे अडकी अडकी सबनो लागली असती भारी बसलेला लोक गेली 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 बाहेर. काय फर्स्ट टाइम बाहेर मग बघासून मारू ना. शशी पण पाचपाला बाहेर येता. काय हो राग रे राजा इकडे मरे चालले घरात भेटलो नाही दगडाक रे, दगडाक लागली काय रे, दगडाक लागली याच्यात रेकॉर्ड दाखवू. शपथ तर लागली, दगडाक लागली नाही गोटी काय मी लास्ट कोणा तुमच्या काय लागलेली ना माहिती आहे. अरे दगडाक लागली ए मी कोणानंतर थांब बहिणा थांब. माधोडा नाही शंभू गेलो चल
माझो डाव बाबा माझा गेली गाडीच्या वाटी टाक ए माकडे येऊ माझ्याकडे येऊ नको मी मारते खार का ना एका मार तुला खार खार का बघ रे मी पिची घेऊची नव्हती मी चुकले ते का भेटावतलो जोरात अंड्याक जाऊन भेटलो वाटतं डोपरेल पिची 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 बहीण आमचा मारून घातली पिची अरे काय करतो हो ना शशी खेळलो मुलं तू काय हो मी तो बघ यो बघ तू काय थाय तू आहे ना ए कोबरा बघते ना तू खेळलं ना होय ठीका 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 हा खेळला खेळलो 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 आता तुका कॅमेरा धरू गो धर तुझं राव आता खेळ कोणा शशी खेळ मुन्ना कसा तू एवढा आकडे येऊ लक्षात ठेव हे बाजू पाय काढ कोणा खेळता नको अडचणी जाऊ ह्याकडे कोणा ठेवू नको काढेल ना म्हणू ना पहिली तेळ आहे मारते कोण आता गल्ली काय नाही काढेल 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 काय पण तिकडनं गेलता काय करा नाही तू काही लांब जातो बहिणा तुला डोपरेल लो अडचणी मारू नको रे अडचण नको बहिणा डोपरेल लो नाही का हा खेळला खेळलो पैसे वाहिलो खेळलो राजाकडे जा राजाकडे अरे इकडे राजांकडे जर मारताना ते काय कळलं बहिणीवर एका साईड अंधार कसं होतं एवढं मॅड आहे तू सोडून तिकडे गेलो कडक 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 एक नंबर आणि पुढे मी आलो आता थांब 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 माझी थांब थांब बघतोय बहिणा एक नंबर खेळलं राजा आय एम राजा आय एम किंग गल्ली का राजा गल्ली गँग नको राजा मार काढते ना गल्लीत बाहेर काढूचा चौकश एक आता दोन हळू काढले बाहेर काढायचा बाहेर काढ बाहेर हळू मार तिसरी पण मारूची आहे का दोन आता जोरात मार राजा होतो
काय झालं झालंय काय राजा की राणी वा एक नंबर काम खेळलं खेळलं गेली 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 ए भाण्या गेल्या वनवान एवढा मॅम एवढं मला जवळ फायदो काय माझो पिची राजाकडे जाऊचा ह्यो मेला बघलेच नाही का मी हा एका एका उडो एक नंबर तो भेटलो तकडे त्याका ऐकून नाही ऐकून नाही चला हरवली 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 गलीकडे राहा नको उगाच मार खातले